अरे रोहन रोहन कोराडे ना तू? हा. काय केलं, काय काय अभ्यास केला सकाळपासून सांग बरं तू. मी आहे ना गणिताचं ते आहे ना ते पूर्ण करत होतो. म्हणजे गणित फळ्यावर दिलं ते हा. पूर्ण करत होतो. आज काय ना मॅडमने ना ते दिलं आलेख म्हणजे ते दिलं गरपाट ते सोडायला ते पूर्ण करून मराठीचे मॅडम ते दिलं. गणित शिकवलेलं आवडतं का तुला? समजतं का? मराठीचं, विज्ञानचं? कोणच्या नाशिकच्या जिल्ह्यात आला काय तू? नाशिक. नाशिक मध्ये कोणचं गाव आहे? माझं ते मसरूळ. मसरूळ. बर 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 बर. आता किती पर्यंत इथं शिकणार आहे? 9वी. आवडते का शाळा? जेवण ही शिक्षण सगळं? बर बर बर. छान.